नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। रक्षाबंधन अगदी जवळच आलेलं आहे आणि रक्षाबंधन स्पेशल आपण ही ओल्या नारळाची महिनाभर टिकणारी आणि भरपूर लेयर्स असणारी करंजी कशी बनवायची ते बघणार आहोत। तुम्ही बघू शकता करंजीला भरपूर असे छान असे लेयर्स पडलेले आहेत। मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे। चवीला खूप अप्रतिम लागते। केल्यानंतर लगेच संपणार अशी ही करंजी आहे। तुमच्या भाऊरायाला नक्की आवडेल अशी ही करंजी आहे। तर करंजी कशी बनवायची ते मी डिटेलमध्ये व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया। तर पहिलं आपण सारण बनवायला घेऊया। तर त्याच्यासाठी मी ही 1 वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे। तर ओला नारळ मी किसून घेतलेला आहे, कढई गरम करून घेतलेली आहे आणि मंद गॅस फ्लेमवर आपल्याला हे खोबरं चांगलं अगदी भाजून घ्यायचं आहे। पण खोबरं अति पण भाजायचं नाही, त्याचा कलर चेंज नाही करायचं, ते पांढरंच राहिलं पाहिजे। म्हणून सतत ढवळत राहून 1-2-3 मिनिटासाठी आपल्याला छान हे खोबरं भाजून घ्यायला पाहिजे, तरच आपली ही करंजी आहे ती महिनाभर टिकणार आहे। आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथं किसून घेतलेला गूळ घातलेला आहे, थोडी वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडी 1 चमचा मी याच्यामध्ये खसखस घातलेली आहे। खसखसमुळे सारणाची टेस्ट आहे ती खूप छान येते आणि थोडं तूप वापरलेलं आहे, 1-1.5 चमचा मी इथं तूप वापरलेला आहे। आणि आता हे सगळं छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे। खोबरं जर तुम्ही व्यवस्थित चांगलं भाजून घेतलं, फक्त त्याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाही आहे, आपल्याला त्याचा लालसर कलर करायचा नाही आहे, त्यामुळे मंद गॅस फ्लेमवर सतत मिक्स करत जर हे खोबरं 2-3 मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घेतलं तर ती करंजी आपली छान टिकते। अगदी चवीसाठी थोडंसं मी इथं मीठ घातलेलं आहे, मीठ अगदी आवर्जून घाला तरच सारणाची टेस्ट आहे ना ती खूप छान येते। आणि मंद गॅस फ्लेमवर सतत ढवळत राहून मी हे एकत्र करून घेतलेलं आहे। थोडीशी मी इथं ड्रायफ्रूट्सची पूड घातलेली आहे, काजूगर आणि बदाम आहे त्याची बारीक करून पूड घातलेली आहे। तुम्हाला तुमचे आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही इथं वापरू शकता, हे ऑप्शनल आहे, फक्त ते बारीक करून वापरा। जर वापरत असाल तर बारीक करून वापरा, कारण आपल्याला करंजी करायची आहे। हे बघा मस्त असं अगदी मिक्स करून घेतलेलं आहे, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि सारण बघा छान असं सारण तयार झालेलं आहे। आपलं थोडंसं हे घट्टसर सारण तयार झालेलं आहे, असं सारण तयार केलं तरच ते महिनाभर टिकणार आहे। आता ह्या मेजरिंग कपने मी इथं 1.5 कप मैदा घेतलेला आहे, मैदा मी चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। आपल्याला इथं मोहन करायचं आहे तर या अर्धा चमचाने मी 2 चमचे इथं तेल वापरलेलं आहे, म्हणजे जवळजवळ मी 1 चमचा इथं हे तेल वापरलेलं आहे। हे बघा आपल्याला तेल आहे ते खूप छान अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। असं कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली करंजी आहे ती मस्त अगदी कुरकुरीत किंवा खुसखुशीत अशी होणार आहे। तर तेल छान अगदी गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मग मी हे पिठामध्ये ओतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि नंतर लगेच मी चमच्याने हे जे मोहन आहे ते पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा मस्त असं लगेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण पिठाला ते मोहन लागतं। हे बघा खूप जास्त मोहन घालायचं नाही, नाहीतर मग करंज्या ज्या आहेत त्या फार तेलकट होतात। नंतर मग हाताने मी हे मस्तपैकी सगळ्या मैद्याला मोहन आहे ते चोळून घेतलेलं आहे। हे बघा मस्त असं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या मैद्याला ते मोहन आहे ते लागेल। आणि नंतर मग मी हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे, तर त्याच्यात मी थोडं पाणी घातलेलं आहे, आपलं नॉर्मल पाणी आहे हे। आणि आपण जशी कणिक मळतो तसंच हे मळून घेतलेलं आहे, पण थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे। कणिकला जसं आपण थोडंसं सैलसर घेतो, पण हे थोडंसं आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे। हे बघा तर हे बघा एवढं घट्टसर मी हे मैदा आहे तो मळून घेतलेला आहे। आणि नंतर मग मी हा झाकून ठेवलेला आहे, आपल्याला हा तसंच झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी। याच्यासाठी साठा हवा आहे तो करूयात। या चमच्याने मी 4 चमचे तूप घेतलेलं आहे आणि तेवढंच 4 चमचे मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि छान अगदी हे मिक्स करून घ्यायचं। हे बघा तूप थोडंसं घट्टसरच घ्यायचं आणि एकदम मस्त अगदी हे छान अगदी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला छान अगदी हे फेटून घ्यायचं आहे। बघा मस्त अगदी आपला हा साठा जो आहे तो तयार झालेला आहे, मस्त एकदम त्याचं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे। हे बघा आता पीठ मस्त रेस्ट झालेलं आहे, मी पुन्हा एकदा ते पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे, छान अगदी मळून घ्यायचं आणि त्याचे इक्वल असे गोळे करून घ्यायचे। तुम्हाला जेवढे लेयर्स हव्यात तेवढ्या आकारात तुम्ही याचे गोळे करू शकता। तर इथं मी 6 गोळे करून घेतलेले आहेत। हे बघा आणि नंतर पोळपाटावर थोडंसं मैदा भुरभुरवला आणि ही एक गोळा ठेवून घेतलेला आहे आणि त्याची पातळ पोळी मी लाटून घेतलेली आहे। जशी आपण चपाती लाटतो तशीच सेम आपल्याला ही पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे। हे बघा तर प्रत्येक अशी मस्त अशी पातळ पोळी मी लाटून अशीच मी 6ही
गोळ्यांच्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. फक्त पोळ्या लाटून झाल्यानंतर त्या एकावर एक ठेवायच्या नाही, तर त्या प्रत्येकी सेपरेट ठेवायच्या आहेत. आता 6 पोळ्या लाटून झाल्यानंतर त्यातली एक पोळी मी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मग मी हा जो आपण साठा करून ठेवला आहे तर तो व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तच. आणि त्याच्यावर मग दुसरी पोळी ठेवलेली आहे आणि पुन्हा रिपीट तसंच केलेलं आहे. पोळी ठेवून घेतली आणि त्याच्यावर पुन्हा मी साठा लावून घेतलेला आहे पूर्ण पोळीभर. हे बघा, ह्या ज्या आपण पोळ्या लाटून ठेवतो तो एकावर एक ठेवला तर त्या चिटकू शकतात, त्यामुळे त्या ठेवताना तुम्ही सेपरेट ठेवा. तर ह्याच्यावर सुद्धा मी व्यवस्थित असा साठा लावून घेतलेला आहे आणि असेच प्रत्येक पोळीला करून मी 6 पोळ्या अशाच अरेंज करून घेतलेल्या आहेत. सगळ्यात वरच्या पोळीला पण मी साठा लावून घेतलेला आहे शेवटच्या. आणि आता याचा आपल्याला एक घट्टसर रोल करायचा आहे. हे बघा, रोल घट्टसर करणं फार महत्त्वाचं आहे. तर छान अगदी जवळजवळ घेऊन मस्त अगदी आपल्याला याचा घट्टसर रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, हळूहळू हळूहळू हा पुढे पुढे सरकवत आपल्याला छान असा याचा रोल करून घ्यायचा आहे. तरच ज्या लेयर्स आहेत करंजीच्या त्या छान अगदी सुटणार आहेत. तसं राहिले तर आपल्याला त्याची पोळी लाटताना फार कठीण पडेल. त्यामुळे छान अगदी असं मस्त घट्टसर हे त्याचा रोल करून आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, आणि नंतर मग थोडासा तो हाताने गोल गोल फिरून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे त्याची जी साईडची बाजू आहे ती व्यवस्थित सील होईल आणि आपला रोल पण थोडासा मोठा होईल. तर थोडंसं असं गोल गोल फिरून घ्यायचं आहे. हे बघा, छान अगदी असं त्याला फिरवून घ्यायचं आहे. मस्त आपला टाईट असा हा रोल तयार झालेला आहे. आता त्याच्या शेवटची जी कडा आहे ती मी सुरीने कापून टाकलेली आहे, कारण ती थोडीशी ओबडधोबड असते. त्यामुळे पहिली जी कडा असते ती कापून टाकायची आहे. आणि नंतर एका एका बोटाच्या आकाराच्या मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला केवढे आकाराचे हवे असतील त्या आकारामध्ये तुम्ही याचे सुरीने तुकडे करू शकता. तर मी साधारणतः एका बोटाचं माप एवढ्या आकाराचे मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त अगदी आपल्याला आतमधनं भरपूर अशा लेयर्स आताच दिसत आहेत. हे बघा, सगळे तुकडे मी करून घेतलेले आहेत आणि नंतर मग मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा, आता करंजी करायला घेऊया. तर बघा तुम्ही, जो वरचा भाग आहे जसा तुकडे करतानाचा भाग आहे तसाच मी तो रोल ठेवला आणि त्याच्यावर बोटाने दाब दिला आणि त्याच्या बाजूने मी त्याला घेऊन व्यवस्थित असं लाटलेलं आहे. म्हणजे लेयर्सच्या बाजू आहेत त्या दोन्ही बाजूने राहतील आणि आपल्या लेयर्स आहेत त्या दोन्ही बाजूने जेव्हा आपण करंजी पॅक करू तेव्हा लेयर्सची बाजू एकत्र येईल. तर दाखवल्याप्रमाणे याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला कितपत जाड पाहिजे त्या प्रमाणात याला लाटून घ्यायचं आहे. पण खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. खूप जास्त पातळ केलं तर याच्या लेयर्स आहेत त्या छान सुटत नाहीत. त्यामुळे एक मीडियम साईजमध्ये आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, ही करंजी आहे ती थोडीशी लंबाकार होते, गोल होत नाही, कारण आपण त्याला मध्ये प्रेस करून याला लाटून घेतो. आणि याच्यामध्ये आपल्याला सारण ठेवायचं आहे. जे आपण मगाशी सारण केलेलं आहे ते गार करून घ्यायचं आणि मध्ये ठेवायचं. खूप जास्त सारण भरायचं नाही आहे, नाहीतर करंजीतनं सारण बाहेर येऊ शकतं. त्यामुळे मीडियम साईजमध्ये सारण भरायचं. थोडंसं हलकं मी दाबून घेतलेलं आहे सारण, अगदी हलक्या हाताने, जेणेकरून ते व्यवस्थित आतमध्ये बसेल. आणि याच्याकडे ना मी पाणी लावून घेतलेलं आहे. तुम्ही दूध किंवा पाणी असं लावू शकता. त्यामुळे सील करायला ह्या दोन्ही कडा एकदम आपल्याला सोप्या जातील. तर आता तुम्ही बघू शकता मी कशाप्रकारे याला पॅक केलेलं आहे. तर दोन्ही बाजू आहेत त्या उचलून घेतलेल्या आहेत मी. हे बघा, आणि नंतर मग मी याच्या ज्या कडा आहेत त्या दाबून याला पॅक करून घेतलेला आहे. हे बघा, पाणी किंवा दूध वापरल्यामुळे ह्या मस्त अगदी घट्टसर पॅक होतात. हे बघा, खूप चवीला अप्रतिम अशी ही करंजी लागते. आपल्याला साईडने जास्त पॅक करायचं नाही आहे, आपल्याला मधनंच जास्त पॅक करायचं आहे. खूप साईडने जास्त पॅक केलं तर ते पदर सुटायला त्याला फार कठीण होतं. त्यामुळे आतमधच्या बाजूने धरूनच आपल्याला याला जास्त पॅक करायचं आहे. हे बघा, पण व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, नाही तर मग तेलामध्ये करंजी उघडू शकते. तर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण करंजी आहेत त्या तळायला घेऊया. तर मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच अगदी आरामात आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर करंज्या आतून कच्च्या राहतील आणि वरतून फक्त लालसर होतील. तर एकदम मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच अगदी आरामात आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंजी सोडल्यानंतर मी याच्यावर दोन्ही बाजूने तेल असं उडवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्या दुसऱ्या बाजूच्या लेयर्स आहेत त्या पण व्यवस्थित सुटतील. तर तुम्ही बघू शकता करंजीला छान अगदी लेयर्स सुटलेले आहेत. हे बघा, असं तेल उडवल्यामुळे दुसरी बाजू पण आहे ती पण मस्त अशी भाजून येते आणि त्याच्या पण लेयर्स मस्त अगदी मोकळ्या होतात. खूप आरामात आपल्याला ही करंजी तळायची आहे. त्यामुळे मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर तुम्ही जेवढं जास्त वेळ ही करंजी तळून घ्याल तेवढी ती क्रिस्पी होईल. त्यामुळे छान अगदी आरामात ह्या करंज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आणि त्याच्या लेयर्स पण आहेत त्या खूप छान सुटतील. हे बघा,
तर एक बाजू भाजून झाल्यानंतर मी आता ही पलटी करून घेतलेली आहे आणि दुसरी बाजू पण तशीच आरामात अगदी भाजून घेतलेली आहे. खूप घाई करायची नाही. हे बघा करंजीला पदर पण खूप छान सुटलेले आहे. जेवढा जास्त वेळ तुम्ही हे भाजाल तेवढी करंजी आपली आतून मस्त अगदी एकदम क्रिस्पी होते. जशी खारी लागते ना तशी ती करंजी तयार होते. खूप छान चवीला करंज्या तयार होतात. तुम्ही नक्की या रक्षाबंधनला अशा प्रकारच्या करंज्या करा. हे बघा तर दुसरी बाजू आहे ती पण मी छान अगदी अशीच भाजून घेतलेली आहे. अगदी आरामात करंज्या या मस्त अगदी तळून घ्यायच्या. हे बघा दुसरी बाजू पण छान अगदी तळून झाल्यानंतर मी या करंज्या काढून घेतलेल्या आहेत. मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर भाजल्यामुळे बघा ह्या जास्त लालसर होत नाहीत, पांढरट राहतात, पण करंज्या खूप छान तयार होतात. आणि नंतर मग मी ह्या काढून घेतलेल्या आहेत एका जाळीच्या झाऱ्यावर. हे बघा यातलं सगळं तेल आहे ते निथळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा नंतर मग या टिश्यू पेपरवर ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जेवढं तेल असेल ते निघून जाईल. आणि बघू शकता तुम्ही खूप छान अशा आपल्या ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत. बघा तर नक्की ह्या रक्षाबंधनला आपल्या भाऊरायासाठी अशा करंज्या करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.